Hello students, in our early lecture we have described, we have studied nature and function of literature. In nature and function of literature, there are various theories propounded by so many theorists over the history of English literary criticism and theory or practical writing. In our study, that is mostly going to deal with the nature of literature, and it is to be found, as we have seen, in various theorists right from the beginning of classical era to the recent new developments in the eco-criticism. There are various theories of nature of literature have been propounded by these theorists. And we have very concrete, more acceptable and more prone to the mindset, or more prone to the literary interest, is the theory of Aristotle. Aristotle has propounded his theory in his treatise means grantha, dissertation, in his treatise or in his dissertation called Poetics. So let us go through some of the details about his life. As we have studied, that literature is doing all these types of functions. So we just need to go through what are the nature and function of literature. So let us go through the biographical details about Aristotle. Before Aristotle, we have Plato, but Plato has raised charges against the poets, and he banished, on the basis of these charges, banished the poets from his republic, and that is what we have seen, that is not more acceptable to the literary writers. But one of the most dominant and more acceptable views about literature are that of Aristotle, and that is what we just need to think about Aristotle and his theory. In our prescribed syllabus, we have imitation theory as a nature of literature. So let us go through, before going on to that topic, let us go through Aristotle, something about Aristotle. Aristotle was born in 384 and he died in 322 before Christ BC. He was born at Stagirus in Macedonia, hence the nickname Stagirite given to him by Pope. He was the son of Nicomachus. He was a court physician. His father was a court physician to the king Amyntas II. As we have seen, Philip, who was one day to make Aristotle one of his tutor and also the heir to the Alexander the Great. He was in Plato's academy. Aristotle began his first phase of his career when he was in Athens as a member of Plato's academy. Plato died in 347, and he was succeeded. Aristotle succeeded in place of him. So he, after studying his formal academy, Persia, Macedonia, both of them are very distrustful to him, and the king of Macedon, so they treacherously kidnapped him, carried him to Susa, and there Aristotle, whose wife was Pythias, was a dead man's niece and adopted daughter, both of them living there. Aristotle wrote a poem praising his many virtues, his heroism, like that of Heracles, Ajax, and actually it's from the Homer's Iliad.
He no doubt returned after spending some time in Persia. He returned to Athens. Athenian patriot like Demosthenes may have knit their brows at the return of his ally. He was a friend to Antipater, made a regent of Macedon while Alexander stormed through Asia as to fall to the extreme. But Aristotle was very self-possessed character. Someone had abused him, so he was very acceptable. Let him even beat him. It was a traditional reply that Aristotle used to give. In his last years, his wife had died. Alexander, though he had sent his old tutor biological data from his conquest, deteriorated with success. So through his life, he has propounded and written many of his theories. So these theories needs to be read in detail so that you can get the gist of the theory. Theory of imitation is an act of imaginative recreation. See, on the nature of poetic theory or theory of imitation, Aristotle did not invent the term imitation. It was Plato who first used this term in connection with the poetry. But Aristotle has given this term a newer life breath force, and so that poetic imitation no longer remains a mimicry or copy, but it becomes an imaginative recreation, imaginative creation by the poet, and takes the phenomenal world, makes something new out of this particular act and this particular raw material taken from the other, say, nature around. So this concept of Aristotle is very much basic to the poet. Enlarged scope of imitation, poetry and music. See, Aristotle has given in his principle of imitation, या प्रिंसिपल मध्ये आपल्याला पाहायला भेटतं का अरिस्टॉटलने इतर फाईन आर्ट्स, इतर ज्या ललित कला आहेत त्यांचाही समावेश इमिटेशन थेअरीमध्ये त्याने विचारात घेतलेला आहे. इमिटेशन ही अशी एक थेअरी आहे जे कॉमन आहे सर्व प्रकारच्या कलेंसाठी, आणि म्हणून त्यामध्ये इमिटेशन करत असताना फाईन आर्ट्स आणि इतर कॅटेगरीचे असलेल्या ज्या कला आहेत, उपयुक्त असलेल्या कला आहेत, त्यामध्ये फरक आपल्याला केलेला पाहायला मिळतो. प्लेटो जो आहे, प्लेटोने पोएट्रीला पेंटिंगच्या सोबत त्याने पोएट्रीला पेंटिंगसारखं म्हटलेलं आहे का पोएट्री ही पेंटिंगसारखी आहे, पण ॲरिस्टॉटलने पोएट्रीला म्युझिकच्या सोबत कंपॅरिझन केलं आणि पोएट्री ही म्युझिकसारखी आहे, आणि म्हणून इट नो लॉंगर रिमेन्स अ मेअर सर्व्हाईल. सर्व्हाईल म्हणजे गुलामीसारखं असं रिप्रेझेंटेशन राहत नाही. तर पोएट्री आहे, त्या पोएट्रीमध्ये पॅशन्स असतात, इमोशन्स असतात, कल्पना असते, आणि त्याच्यातून जे आजूबाजूला दिसतं, जे वाचलेलं आहे, जे मिळवतो रॉ मटेरियल कवी मिळवतो, त्याच्यातून नवीन आपल्या पॅशन, इमोशन आणि इमॅजिनेशनच्या साह्याने नवीन निर्मिती, सृजनशील निर्मिती करत असतो. आणि म्हणून ही जी थेरी आहे ही नुसती गुलामीसारखी नोकरी गुलामीसारखी आपल्याला पाहायला मिळत नाही. इट इज नॉट अ सर्व्हाईल ॲक्ट, बट इट्स अन इमॅजिनेटिव्ह क्रिएशन ऑफ द पोएट दॅट ही विश टू हॅलॅट. आणि म्हणून ही इमिटेशन करत असताना पोएट इमिटेट करतो, तर नुसत्या वरच्यावर सरफेस ऑफ थिंग्स नाही इमिटेट करत, तर तो त्याच्या डिटेलमध्ये जातो आणि
तो हायर रियालिटी जी खूप खोलवर एम्बेडेड खूप खोलवर रुतलेली असते ही सर्व तो आपल्या कल्पनेच्या साह्याने ते वास्तव समोर आणण्याचं इमोशनच्या साह्याने आपल्या इमॅजिनेशनच्या साह्याने लोकांच्या समोर कवितेच्या रूपाने आणण्यासाठी प्रयत्न करत असतो. आणि म्हणून हे जे ऑब्जेक्ट्स आहे इमिटेशन करण्याचे हे म्युझिक आहे. पोएट्री जी आहे पोएट्रीला म्युझिक अतिशय जवळचं आहे. म्युझिक आणि पोएट्री यांचा खूप जवळचा संबंध आहे. आणि म्हणून ॲरिस्टॉटलने जे पेंटिंगशी तुलना केली पोएट्रीची तुलना पेंटिंगशी केली इथे आपल्याला चूक करत असताना प्लेटो बघायला मिळतो. आणि म्हणून ॲरिस्टॉटलचे विचार ॲरिस्टॉटलचं मत हे आपल्याला जास्त प्रामाणिक आणि जास्त आपल्याला ॲक्सेप्टेबल वाटतं. बघा इमिटेशन करत असताना मीडियम ऑफ इमिटेशन यासाठी पोएटिक्समध्ये एक चॅप्टर पहिलं चॅप्टर ॲरिस्टॉटलने दिलेलं आहे. एपिक पोएट्री ट्रॅजडी कॉमेडी आणि डायथॅरम्बिक पोएट्री हे त्या म्युझिकच्या सोबत लायर आहेत किंवा लिरिक आहे हे सगळे जनरल मोड्स ऑफ इमिटेशन्स आहेत. या सगळ्या माध्यमातून मोड्समधून इमिटेशन हे तो कवी करत असतो किंवा लेखक करत असतो. पण ह्यामध्ये जो फरक पाहायला मिळतो एपिक पोएट्री ट्रॅजडी एपिक कॉमेडी आणि डिथरॅम्बिक पोएट्री किंवा कॉमेडी यांच्यामध्ये जो फरक पाहायला मिळतो तो मीडियमनुसार पाहायला मिळतो. आणि म्हणून प्रत्येकाचे मीडियम वेगळे आहेत. ऑब्जेक्ट्स आणि मॅनर किंवा मोड ऑफ इमिटेशन हे प्रत्येकाचे डिस्टिंक्ट आहेत फरक आहेत त्यामध्ये. आणि म्हणून यामध्ये ट्रॅजडीमध्ये आणि एपिक पोएट्रीमध्ये फरक पडतो. म्हणून एपिक पोएट्रीची वैशिष्ट्य ट्रॅजडीमध्ये नसतील आणि ट्रॅजडीची वैशिष्ट्य कॉमेडीमध्ये नसतील तर हे मीडियम ऑब्जेक्ट आणि मॅनर यानुसार ठरतं असं ॲरिस्टॉटलचं मत आहे. आणि म्हणून द मीडियम ऑफ द पोएट अँड द पेंटर आर डिफरंट. द पोएट इमिटेट्स थ्रू फॉर्म अँड कलर. पण पोएट जो आहे हा जो आहे तो लँग्वेजच्या आधारे रिदम आणि हार्मोनी याच्या माध्यमाने इमिटेशन त्या ठिकाणी करत असतो नक्कल करत असतो. सी म्हणजे म्युझिशियन आहेत ते रिदम आणि हार्मोनी याच्यातूनच करत असतात. आणि म्हणून पोएट्री ही म्युझिकशी अतिशय जवळची आहे. आणि म्हणून पोएट्री इज नियरर टू म्युझिक रादर दॅन पेंटिंग दॅट प्लेटो विश टू कन्फे. सो हिअर द प्लेटोज आर्ग्युमेंट स्टँड रेफ्युटेड. म्हणून प्लेटोचे विचार खोडून काढण्यासाठी ॲरिस्टॉटलचा हा विचार त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. आणि म्हणून मॅनर ऑफ पोएट जे आहे हे प्युअरली नॅरेटिव्ह असतं. ॲज इन द एपिक रिप्रेझेंटेशन थ्रू ॲक्शन. ॲज इन द व्हेरी नेचर ऑफ थिंग्स दॅट द पोएट कॅन हॅव नो आयडिया ऑफ ट्रूथ. बघा कार्पेंटर जो आहे तो बेड तयार करत असतो. ओके आणि हे बेड तो त्या ठिकाणी तो तयार करत असताना बघा डिफरंट काइंड्स त्याचा वापर तो करत असतो. आणि म्हणून जेव्हा डिफरंट काइंड्स ऑफ पोएट्री आहे ती एकमेकांपासून मॅनर ऑफ इमिटेशननुसार फरक त्यामध्ये पडतो. ड्रॅमॅटिक पोएट्री ही सुद्धा ट्रॅजडीपासून आणि कॉमेडीपासून वेगळी आपल्याला पाहायला मिळते. बिकॉज ड्रॅमॅटिक पोएट्रीमध्ये मेन हे कसे चांगले आहेत आणि कसे वाईट आहेत याचं रिप्रेझेंटेशन त्या ठिकाणी केलेलं असतं. आणि म्हणून जेव्हा कविता निर्मिती करायची असेल सृजनशील पद्धतीने कवितेचं लिखाण करायचं असेल तर त्या ठिकाणी या तीन गोष्टींमुळे
फरक आपल्याला पाहायला मिळतो. ऑब्जेक्ट्स ऑफ इमिटेशन यामध्ये नेचर ऑफ पोएटिक इमिटेशन कसं राहिलं आहे या संदर्भात ॲरिस्टॉटल आपलं मत विचार त्या ठिकाणी विचार मांडतो. आणि म्हणून ऑब्जेक्ट्स ऑफ इमिटेशन आहे, ॲरिस्टॉटल सेज दॅट ऑब्जेक्ट्स ऑफ इमिटेशन पोएटिक इमिटेशन आर, तर वस्तुरूपाने ज्यांचं इमिटेशन करायचं आहे तर ते काय आहे, तर मेन इन ॲक्शन, जे लोक जे प्रत्यक्ष कृतीमध्ये व्यस्त आहेत किंवा जे क्रियाशील लोक आहेत, म्हणजे आजूबाजूचे असलेले लोक समाज. आणि म्हणून द पोएट मे इमिटेट, पोएट इमिटेट करत असतो मेन ॲज दे आर, जसे लोक आहेत तसे किंवा जसे असावेत अपेक्षित कसं आहेत ते, ह्या दोन्ही गोष्टी त्या ठिकाणी कवी त्या ठिकाणी इमिटेट करत असतो. आणि म्हणून जर दुसऱ्या बाजूने आपण विचार केला तर लेखक किंवा कवी लोकांचं रिप्रेझेंटेशन करत असताना वास्तव जीवनापेक्षा ते कसे चांगले आहेत किंवा वास्तवापेक्षा ते कसे वाईट आहेत हे त्या ठिकाणी दाखवत असतो. आणि म्हणून ॲरिस्टॉटलच्या थिअरीनुसार इमिटेशन हे फक्त नुसतं फोटोग्राफिक रिप्रेझेंटेशन असत नाही, वरच्यावर असलेल्या दृश्य असलेल्या दिसणाऱ्या गोष्टी फक्त दाखवतो कवी असं नाही, तर कवी त्याच्या पलीकडे जाऊन तो सृजनशील प्रक्रियेतून काहीतरी नवीन निर्माण करत असतो. आणि म्हणून ही ब्रिंग्ज अस, आणि म्हणून लोक कसे असावेत कसे असू नये हे पण तो लिखाण त्या कवितेच्या माध्यमातून, म्हणजे कविता म्हणजे पूर्ण साहित्याच्या माध्यमातून तो करत असतो. पोएट्री ह्याच्या माध्यमातून फक्त कविता ही म्हणत नाही आहे, जुन्या काळामध्ये क्लासिकल एरामध्ये पोएट्री हा शब्द पूर्णतः साहित्यासाठी वापरला जातो आहे. आणि म्हणून पोएट्री जे आहे, पोएट ह्या गोष्टी सिलेक्ट करत असतो, कोणत्या गोष्टी घ्यायच्या आहेत, कोणतं रॉ मटेरियल घ्यायचं आहे आणि त्याच्यातून कोणती नवीन वास्तवाचं निर्मिती त्या ठिकाणी करायची आहे. आणि म्हणून जे दुभंगलेलं आहे, ज्यामध्ये गोंधळ आहे, अवास्तव गोंधळ आहे, असं क्यॉस निर्माण झालेलं आहे, त्यामध्ये व्यवस्थित ऑर्डर सुसंगतपणा आणण्यासाठी पोएट्री किंवा साहित्य काम करत असतं. आणि म्हणून हे फक्त असंच ॲक्सिडेंटल आपल्याला पाहायला मिळत नाही किंवा बेजबाबदारपणे लिखाण हे आपल्याला नक्कीच पाहायला मिळत नाही. म्हणून हा बेजबाबदारपणा, हे ॲक्सिडेंटलनेस आपण जे म्हणतो, हे सगळं पोएट्रीमधून निघून जातं आणि त्या ठिकाणी जे राहतं, जे सिग्निफिकंट आहे, जे चांगलं आहे, जे उत्तम आहे, तेच कवी साहित्यामध्ये मांडत असतो, लेखक साहित्यामध्ये मांडत असतो. किंवा लेखक साहित्य लिहित असताना वास्तव जीवनापेक्षा लोक कसे चांगले असू शकतात, त्यांच्या बाबतीत चांगले विचार कोणते आहेत, अगोदरच्या घडलेल्या घटना लेजंड्स असतील, इतिहास असेल, म्हणजे नुसतं माणसाचं जिवंत माणसाचं प्रेझेंटेशन करणं असं नाही, तर हिस्ट्री आणि लेजंड किंवा ट्रॅडिशन, त्यामध्ये ज्या झालेल्या गोष्टी आहेत त्या वास्तवाच्या त्या चांगल्या पद्धतीने नवीन सृजनशीलतेच्या माध्यमातून तो साहित्यामध्ये रिप्रेझेंट करत असतो. आणि म्हणून यामध्ये जे आयडियल आहे, जे युनिव्हर्सल आहे, जे ट्रुथ आहे, हे ट्रुथ त्या ठिकाणी आपल्याला सांगत असतो. आणि म्हणून नुसते माणसं कशी आहेत हे सांगत नाही कवी लेखक साहित्यामधून, तर लोकांचं जीवन, लोक कसे आहेत, कसे असू शकतात आणि कसे असायलाच हवे हे सांगण्याचं शक्ती पावर ही साहित्यामध्ये पाहायला मिळते ॲरिस्टॉटलच्यामध्ये. आणि म्हणून ॲरिस्टॉटलचं मत आहे काय, लेखक जे लिहित असतो तो काय झालेला आहे पण काय होऊ शकतं
It is not the function of the poet to relate what has happened, but what may happen according to the laws of probability and necessity. इतिहास जो आहे तो आपल्याला नेहमी सांगतो काय घडलेलं आहे, पण साहित्य सांगतं काय घडू शकतं. आणि म्हणून ह्या गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात. म्हणून कवित साहित्य जे आहे ते वैश्विक अशा बाबी सांगण्याचं काम करतं, चांगल्या ट्रुथ हे सांगण्याचं काम करतं. आणि हिस्ट्री जी असतं ते क्षुल्लक गोष्टी सांगण्याचं, काय घडलेलं आहे म्हणजे छोट्याशा गोष्टी, पर्टिक्युलर अशा गोष्टी ते सांगण्याचं काम करतं. आणि म्हणून पोएट्रीचा जेव्हा अभ्यास करत असेल तर पोएट्रीला हिस्ट्रीच्या तुलनेमध्ये ॲरिस्टॉटल वरचं स्थान देतो. पोएट जो आहे हा मोठा जनरलाइज्ड व्ह्यू जो आहे तो घेत असतो, विचारात घेत असतो आणि युनिव्हर्सल हे त्या ठिकाणी प्रेझेंट करत असतो. आणि म्हणून इथं फिलॉसॉफर जो आहे तो या अल्टिमेट ट्रुथ याच्या पाठीमागे असतो. आणि म्हणून युनिव्हर्सल एलिमेंट हे ग्रेट पोएट्रीमध्ये सांगितलं जात असतं, मांडलं जात असतं. आणि म्हणून ह्या ग्रेट पोएट्रीमध्येच आपल्याला परमनंट पाहायला मिळते. म्हणून जे परमनंट सांगणार आहे, युनिव्हर्सल गोष्टी सांगण्याची क्षमता ही फिलॉसॉफीमध्ये असते. आणि म्हणून ॲरिस्टॉटल आता इथे जेव्हा साहित्याच्या स्वरूपाविषयी चर्चा करत असेल तेव्हा ॲरिस्टॉटल ह्या पोएट्रीला फिलॉसॉफीच्या तत्वज्ञान याच्या सोबत तो त्याची तुलना करत असतो. फिलॉसॉफी जी आहे हे ट्रुथ सांगण्याचं काम करत असतात, माणसांना किंवा त्याच्या जीवनाला चांगलं समजून घेण्यासाठी दोन्ही क्षेत्र काम करत असतात, साहित्य आणि तत्वज्ञान. पण पोएट जो आहे तो पर्टिक्युलरपासून तर म्हणजे एका निश्चित अशा गोष्टींपासून तर सर्वसाधारण गोष्टींपर्यंत तो कवी आपल्याला साहित्यामधून घेऊन जात असतो. म्हणून त्यासाठी पोएट हा बारकाव्याने छोट्या छोट्या गोष्टींचा अभ्यास करतो आणि त्या अभ्यासाच्या आधारे आपली काही तत्व निर्माण करतो जे सर्वसाधारण अशा गोष्टींसाठी लागू होतात. आणि म्हणून हे छोट्या गोष्टींपासून मोठ्या गोष्टींपर्यंत जी तत्व लागू करण्याचं काम आहे ते साहित्य करतं. आणि म्हणून जे वास्तव जीवनातील असलेल्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्याला मोठ्या पद्धतीने युनिव्हर्सल आणि एसेन्शियल लॉज ऑफ ह्युमन नेचरमध्ये कन्व्हर्ट करण्याचं काम पोएट्री करत असते, साहित्य करत असतं. आणि म्हणून ही एन्टायरली प्रोसेस जी आहे ही आपल्याला पाहायला मिळते. इमिटेशन जी थिअरी आहे ही एक क्रिएटिव्ह प्रोसेस आहे, निसर्गाची असलेली क्रिएटिव्ह प्रोसेस आहे. आणि म्हणून ॲरिस्टॉटल जेव्हा आर्ट इमिटेट्स नेचर असं जेव्हा म्हणतो तेव्हा पोएटिक्समध्ये त्याने सांगितलं आहे का आपण ऑब्जेक्ट्स ऑफ इमिटेशन आर मेन इन ॲक्शन, हे तर आहेच. आणि म्हणून ही रेफर्स टू द प्रोसेस ऑफ इमिटेशन बाय नेचर. Aristotle doesn't mean the outward world of created things, but he means the creative force, the productive principle of the universe. He tala apekshita ahe. Ani manun he nusta prashna ha literally copy of the world reality, vastav jagatil je ahe tyachi copy karna asa tyacha artha hot nahi. Tar kavita kiwa sahitya kiwa kala या सगळ्या गोष्टी एका नवीन पद्धतीने रिप्रोड्यूस करण्याचं काम त्या ठिकाणी करत असतात. आणि म्हणून त्यासाठी जी लागतं ती सायकिकल एनर्जी लागते, घटनाक्रम लागतो, परिस्थिती लागते. आणि म्हणून हे एक इनवर्ड ॲक्ट आहे. मॅन व्यक्ती जो आहे हा
इतर सर्व क्रिएचरमध्ये सर्वात बुद्धिमान आहे, हायेस्ट क्रिएचर आहे. आणि त्याच्यामध्ये असा त्याच्या ट्रान्सेंड होण्याच्या क्षमता ह्या मानवामध्ये खूप आहेत त्याच्या. आणि म्हणून हे अपवर्ड ट्रान्सेंडिंग स्ट्राइविंग फॉर अपवर्डनेस ही जी आहे हे क्षमता त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून या क्षमतेमध्ये लोकांनी कसं असावं हे सांगण्याची ताकद निर्माण होते. आणि म्हणून साहित्यामध्ये लोकांनी कसं असावं हे त्या ठिकाणी सांगितलं जात असतं. बघा, इमिटेशन ही जी प्रोसेस आहे ती क्रिएटिव्ह प्रोसेस आहे. निसर्गाच्या किंवा आजूबाजूच्या असलेल्या सर्व गोष्टींपासून आलेली आहे. आणि म्हणून मेन इन ॲक्शन हे त्याचं ऑब्जेक्ट आहे. मेन ऑफ ह्युमन लाईफ, जे ह्युमन लाईफ ज्या सर्व हर एक प्रकारे आपल्याला मॅनिफेस्ट झालेलं प्रकट झालेलं पाहायला मिळतं. आणि म्हणून हे मॅनिफेस्ट झालेलं जे ह्युमन लाईफ आहे त्याचं मेन इन ॲक्शन हे रिप्रेझेंट करण्याचं काम साहित्य करत असतं. आणि म्हणून ह्या ॲक्शन कोणत्या असतात, तर ह्या ॲक्शन एक्सटर्नल असतात, इंटर्नल असतात, किंवा त्या आत्म्याच्या पण त्या ठिकाणी त्या ॲक्शन्स असू शकतात. आणि म्हणून त्यासाठी मानव किंवा तो व्यक्ती हा आपल्याला असलेले सर्व मानवी अनुभव एकत्रित करतो, इमोशन्स एकत्रित करतो, पॅशन्स, आणि त्यापासून मानवाला काय, मानवाच्या संदर्भात काय होऊ शकतं, काय घडू शकतं हे आपल्याला पाहायला मिळतं. आणि म्हणून ह्यामध्ये पोएटिक इमिटेशनच्या स्कोपमध्ये काय आहे हे आपल्याला त्या ठिकाणी सांगितलं जातं. इमिटेशन जी आहे, पोएट्री जेव्हा त्या ठिकाणी इमिटेट करत असतो, त्याचबरोबर त्यामध्ये मानवाच्या असलेल्या दुर्गुण किंवा चांगल्या गोष्टी ह्याही वास्तवामध्ये ज्या आहेत त्या ठिकाणी रिप्रेझेंट करत असतात. ट्रॅजेडी, एपिक ह्या ज्या दोन गोष्टी आहेत ह्या मानवाचं हेरॉईक म्हणजे हेरॉईक हिरोसारखं स्केलवर मानवाला प्रेझेंट करत असतात. ते चांगल्या पद्धतीने मानवाला लिफ्ट करून चांगलं आदराचं अशी ट्रीटमेंट ह्या ट्रॅजेडीमध्ये आणि एपिकमध्ये दिलं जात असतं. पण कॉमेडीमध्ये मानवाचं स्थान हे लोअर पद्धतीचं आहे, हलकं आहे थोडंसं. आणि म्हणून ॲरिस्टॉटल ह्या थर्ड पॉसिबिलिटी जी आहे या संदर्भात तो जास्त सांगत नाही. पण ॲरिस्टॉटलला हे माहिती आहे का, यामध्ये जे मानवाचं जीवनाच्या संदर्भात जे फ्लॅशी लाईफ आहे त्या संदर्भात तो जास्त बोलत नाही. पण ॲरिस्टॉटलच्या मते वास्तववादी साहित्य हे आपल्याला जे निसर्गामध्ये जे एक्साइटिंग अशा गोष्टी आहेत त्या वास्तववादी लाईफमध्ये पाहायला मिळतात. त्यामध्येच ओरिजिनल लाईफ हे इमॅजिन्ड केलेलं असतं. अँड दॅट इज व्हॉट इमॅजिनेशन मे डू नो मोर दॅन कॉन्सन्ट्रेट ऑन द ॲक्च्युअलिटी बट by dropping out all the insignificant passages, and that is to make the poetry or literature that is not the copy of a copy, as Plato said, but it is a copy with imaginative recreation. So like this, the poet has given his own theory and philosophy through the theory of imitation. So like this, we have gone through the nature and nature of imitation or nature of theory
of literature in the first sense, when it was imagined by Aristotle. So with these words, we have gone through somewhat some concept and basic ideas that we see. For more references, you can go through the History of Literary Criticism, which is in 3 volumes available in our library. At the same time, you can read Aristotle's paraphrase or notes in the form of Ramjulan, okay, or Raghukul Tilak. You can take a good example of this book that I used here. So with this much, okay, see you in the next video lecture. Thank you.